हेलो फ्रेंड्स, काल आपण स्वराज्याचे तोरण बांधले हा इयत्ता चौथीच्या परिसराभ्यास भाग दोन या पुस्तकातील पाठ पाहिला. आज आपण त्याच पाठातील स्वाध्याय पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. यामध्ये अ, शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व टिंबटिंब या परगण्यांची जहागीर होती. आणि कंसातील पर्याय आहेत इंदापूर, सासवड, वेल्हे. आणि बरोबर उत्तर आहे इंदापूर. तर शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंदापूर या परगण्यांची जहागीर होती. यामधला आ, शिवरायांनी टिंबटिंब जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. आणि पर्याय आहेत सिंहगड, शिवनेरी, तोरणा. उत्तर आहे तोरणा. शिवरायांनी तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. ई, स्वराज्याची पहिली राजधानी टिंबटिंब ही सजली. राजगड, रायगड, प्रतापगड हे पर्याय आहेत. आणि यातील बरोबर पर्याय आहे राजगड. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड ही सजली. अशा प्रकारे हा पहिला प्रश्न झाला. यामध्ये प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये प्रश्न पहिला, महाराष्ट्रात कोणत्या चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या. महाराष्ट्रात कोणत्या चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या. उत्तर आहे महाराष्ट्रावर दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशहा, सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी अशा चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या. उत्तर पुन्हा एकदा ऐका, महाराष्ट्रावर दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी अशा चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या. प्रश्न दुसरा, शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर कोणत्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर कोणत्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. तर उत्तर आहे, शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. उत्तर पुन्हा एकदा ऐका, शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. प्रश्न तिसरा आहे, शिवरायांनी आदिलशहाला कोणते उत्तर पाठवले. शिवरायांनी आदिलशहाला कोणते उत्तर पाठवले. याचं उत्तर आहे, शिवरायांनी आदिलशहाला उत्तर पाठवले की जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला, तो आदिलशहाच्या हितासाठीच, यात दुसरा काहीही हेतू नाही. असे उत्तर शिवरायांनी आदिलशहाला पाठवले. उत्तर पुन्हा एकदा ऐका, शिवरायांनी आदिलशहाला उत्तर पाठवले की जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला, तो आदिलशहाच्या हितासाठीच, यात दुसरा काहीही हेतू नाही. तर अशा प्रकारे प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा हा संपला. यामध्ये प्रश्न तिसरा, कारणे लिहा. यामध्ये अ, स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. कारण लिहा. स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याचीच का निवड केली. उत्तर, कारण तोरणा किल्ला हा एक बळकट आणि प्रचंड असा डोंगरी किल्ला होता. आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी आणि दारुगोळाही नव्हता.
म्हणून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी तोरणा किल्ल्याची निवड केली. उत्तर पुन्हा एकदा ऐका. स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली कारण तोरणा किल्ला हा एक बळकट आणि प्रचंड असा डोंगरी किल्ला होता. आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते. किल्ल्यावर पुरेसे पहारीकरी आणि दारुगोळाही नव्हता. म्हणून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी तोरणा किल्ल्याची निवड केली. यामधील प्रश्न दुसरा. तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या धनाच्या घागरी कामगारांनी शिवरायांजवळ आणून दिल्या कारण तोरणा किल्ल्यावर दुरुस्तीचे काम चालू असताना मोहरांनी भरलेल्या चार घागरी कामगारांना सापडल्या. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच हे धन दिले अशी कामगारांची भावना झाली. स्वराज्याचे ते धन होते या भावनेने कामगारांनी एकाही मोहरेला हात न लावता त्या घागरी शिवरायांजवळ मोठ्या आनंदाने आणून दिल्या. उत्तर पुन्हा एकदा ऐका. तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या धनाच्या घागरी कामगारांनी शिवरायांजवळ आणून दिल्या कारण तोरणा किल्ल्यावर दुरुस्तीचे काम चालू असताना मोहरांनी भरलेल्या चार घागरी कामगारांना सापडल्या. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे आणि तिनेच हे धन दिले अशी कामगारांची भावना झाली. स्वराज्याचे ते धन होते या भावनेने कामगारांनी एकाही मोहरेला हात न लावता त्या घागरी शिवरायांजवळ मोठ्या आनंदाने आणून दिल्या. तर आजच्या पाठातील उपक्रम आहे, शिक्षकांच्या मदतीने तुमच्या परिसरातील किल्ल्यावर सहल आयोजित करा. तर आपल्या परिसरामध्ये जवळ म्हटलं तर परांड्याचा किल्ला आहे आणि दुसरा जवळ म्हटलं तर सोलापूरचा किल्ला आहे. तर आपण जर आपणास वेळ असेल किंवा तुमचं कोण नातेवाईक वगैरे सोलापूर किंवा परांडा या ठिकाणी असेल तर गेलं तर तुम्ही तो किल्ला अवश्य पाहू शकता. तर आज आपला हा स्वाध्याय इथे संपला. थँक्यू.